नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टपूरमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. जसं की आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की म्हाडानी एक नवीन वे आणलेला आहे, नवीन वेबसाईट आणलेली आहे, नवीन ॲप आणलेली आहे लॉटरीसाठी आणि ही वेबसाईट, ही ॲप जी असेल ती सर्व मंडळासाठी ही एक कॉमन ॲप किंवा कॉमन वेबसाईट असेल, ज्याच्यामध्ये की तुम्हाला एकदाच रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तेच रजिस्ट्रेशन तुम्हाला पुढील 5 वर्षासाठी विदाऊट एनी चेंज तुम्हाला ते यूज करता येईल. त्यानंतर सुद्धा यूज करता येईल, बट त्यामध्ये थोडेफार काहीतरी तुम्हाला बदल करावे लागतील. बदल म्हणजे काय? एकतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट जेव्हा तुम्हाला अप्लाय करायचं ज्या वर्षी, त्या वर्षी तुम्हाला एकदा तरी इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागेल. आयदर ते ITR असेल किंवा इन्कम सर्टिफिकेट तहसीलदाराकडनं असेल ते, किंवा दुसरा बदल म्हणजे 5 वर्षानंतर तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट हे चेंज करावं लागेल. सो एकदा यूज केलेलं डोमासाईल सर्टिफिकेट ते 5 वर्षापर्यंतच व्हॅलिड असेल. 5 वर्षानंतर तुम्हाला नवीन डोमासाईल सर्टिफिकेट, डोमासाईल म्हणजे वय व अधिवास प्रमाणपत्र जे भेटतं, तर ते तहसीलदाराकडनं भेटतं, तर ते तुम्हाला अपलोड करावं लागेल प्रत्येक 5 वर्षानंतर. तर रजिस्ट्रेशन करताना त्यांनी अजून एक बदल केलेला आहे, तो म्हणजे रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत आणि ही फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण की जर तुमचे डॉक्युमेंट अपलोड नाही करणार तर तुमचं अकाउंट व्हेरिफिकेशन नाही होणार. कारण की तुम्ही रजिस्ट्रेशन नंतर डॉक्युमेंट अपलोड करता आणि त्यानंतर कुठेतरी ते अकाउंट किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं बॅकएंडमध्ये म्हाडाच्या अधिकाऱ्याकडनं आणि जेव्हा ते सर्व डॉक्युमेंट्स त्यांना व्यवस्थित वाटतील त्यानंतरच तुम्ही लॉटरीसाठी अर्ज करू शकता. जर तुमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसतील किंवा त्रुटी असतील तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही पुढे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे की तुमचे डॉक्युमेंट्स सर्व व्यवस्थित असायला पाहिजे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बघणार आहोत की रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतील आणि ते कशाप्रकारे तुम्हाला कुठून भेटतील याबद्दल सुद्धा थोडक्यात मी माहिती देणार आहे. तर ही लिस्ट तुमच्यासाठी मी बनवलेली आहे, जी की आहे रिक्वायर्ड डॉक्युमेंटची लिस्ट आहे, जी की तुम्हाला लागणारच आहे. यामध्ये 2 सेक्शन आहेत. तर पहिले तुम्ही बघू शकता येलो मार्क केलेले आहेत आणि खाली नॉर्मलमध्ये आहेत ते. तर जे येलो मार्क आहेत ते सर्वांसाठी कॉमन असतील आणि खालचे जे सर्टिफिकेट्स असतील किंवा डॉक्युमेंट्स असतील ते सर्वांसाठी ते डिपेंड करतं तुमच्या कॅटेगरीसाठी किंवा कुठल्या गटामधनं तुम्ही अर्ज करताय. तर वन बाय वन आपण बघूयात. पहिलं आधार कार्ड हे सर्वांसाठी कंपल्सरी मॅन्डेटरी आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक्ड असेलच आणि नसेल तर तो तुम्ही करून घ्या, ते फार महत्त्वाचं आहे. आणि तो जो लिंक मोबाईल नंबर असेल तो ॲक्टिव्ह असायला पाहिजेत, म्हणजे तो तुमच्याकडे असायला पाहिजेत. कारण की त्यावरती तुम्हाला OTP येईल. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कराल, आधार नंबर टाकाल त्याच्यानंतर तुम्हाला OTP येईल कुठल्या नंबरवरती, ज्या नंबरवरती ते आधार कार्ड लिंक्ड आहे. जर तुमच्याकडे ते लिंक नसेल तर तुम्हाला ते OTP येणार नाही किंवा मग जुना नंबर असेल तर तेव्हा सुद्धा तुम्हाला OTP येणार नाही. त्यामुळे जर तुमचं लिंक नसेल तर तुम्ही ते आधार केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ते लिंक करून घ्या. नवीन मोबाईल नंबर जर चेंज केला असेल, मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार. त्यानंतर पॅन कार्ड. आता पॅन कार्डमध्ये जसं की बऱ्याच लोकांना माहिती आहे किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो की उत्पन्न जे आपण दाखवतो ते उत्पन्न फक्त एकट्याचं नसतं. जर तुम्ही अविवाहित असाल, अनमॅरिड असाल तर ते तुमच्या फक्त एकट्याचं उत्पन्न कन्सिडर केलं जातं. वय 18 वर्षे आणि अनमॅरिड असाल तर तुमचं उत्पन्न एकट्याचं कन्सिडर केलं जातं. बट तुम्ही जर विवाहित असाल तर फक्त एकट्याचं उत्पन्न कन्सिडर नाही केलं जात, तर ते उत्पन्न असतं दोघांचं, म्हणजे हजबंड आणि वाईफ या दोघांचं मिळून ते उत्पन्न असतं, ते उत्पन्न असतं. यामध्ये पॅरेंट्सचं उत्पन्न कुठेही नसतं. पॅरेंट्स हेच वेगळी फॅमिली कन्सिडर होते आणि त्यांची मुलं हे वेगळी फॅमिली कन्सिडर होते. त्यामुळे तुम्ही जर मॅरिड असाल तर तुम्ही तुमच्या हजबंड आणि वाईफ दोघांचं मासिक उत्पन्न तुम्हाला मेन्शन करायचं आहे. त्यामुळेच त्यांना जर तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या दोघांचे पॅन कार्ड लागतील. तुम्ही हजबंड आणि वाईफ कोणाच्याही नावाने जरी अप्लाय करत असाल, वाईफच्या नावाने जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर हजबंडचं सुद्धा पॅन कार्ड लागेल. हजबंडच्या नावाने सुद्धा रजिस्ट्रेशन जर करत असाल तर वाईफचं सुद्धा
पॅन कार्ड लागेल. त्यामुळे दोघांचेही पॅन कार्ड इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. तुमचे जुने डोमेसाईल सर्टिफिकेट व्हॅलिड नाही आहेत. मागच्या 5 वर्षामधले डोमेसाईल सर्टिफिकेट व्हॅलिड आहेत. तर तेच डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्हाला जे की ऑनलाईन पद्धतीने आपले सरकार या वेबसाईटवरती सुद्धा भेटते, तहसीलदारकडनं पण भेटते, त्याच्यामध्ये QR कोड वगैरे पण असतो. तर आताचे लेटेस्ट जे असतात 5 वर्षापूर्वीचे तर ते व्हॅलिड आहेत. जर तुमच्याकडे फार जुने असतील 10-15 वर्षापूर्वीचं तर ते ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे तुम्ही नवीन डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी अप्लाय करा, अर्ज करा आणि तेच डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करा. जर जुनं असेल फार तर ते तुमचं व्हेरिफिकेशन रिजेक्ट होऊ शकतं. त्यामुळे ही खबरदारी घ्या. त्यानंतर आहे इन्कम इन्कम प्रूफ तुम्हाला अपलोड करायचं आहे. जसं की तुम्हाला पूर्वी पण सांगितलं की इन्कम प्रूफ जर तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या दोघांचं इन्कम प्रूफ तुम्हाला द्यावं लागेल. इन्कम प्रूफमध्ये काय येतं, एक तर जर तुम्ही ITR भरत असाल तर तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न लागेल इथे, दोघांचाही हजबंड आणि वाईफचा. जर मॅरिड नसाल तर एकाचंच लागेल. जर तुम्ही बिझनेसमॅन असाल तरी तुम्ही अगेन इन्कम टॅक्स रिटर्न तुम्ही फाईल करून तो तुम्ही दाखवू शकता, दोघांचा सुद्धा. आणि जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल नसाल करत किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरतही नसेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही शेती वगैरे करताय, तर तुमचं जे काही इन्कम असेल ते तुम्हाला तहसीलदाराकडनं इन्कम सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि ते इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे ऑप्शनल आहे. जर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत असाल तर तुम्हाला तहसीलदाराचं सर्टिफिकेट लागणार नाही. जर तुम्ही फाईल करत नसाल तर तहसीलदाराचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला इन्कमसाठी. हे झाले सर्वांसाठी कॉमन. हे कुठलाही कास्ट असेल, कुठलीही कॅटेगरी असेल ज्याच्यामधनं तुम्ही अप्लाय करताय, त्या सर्वांसाठी हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहेत. त्यानंतर जे कास्टमध्ये अप्लाय करताय, लाईक SC, ST, OBC मध्ये अप्लाय करतात, तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे दोन्ही सर्टिफिकेट लागतील. तर हे दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आय नो कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला रिझन द्यावं लागतं, तर तुम्ही ऑब्व्हियसली हे रिझन देऊ शकता आणि तुम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्ही मागू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर आर्टिस्ट, आता हे बाकीचे जे काही आहेत कॅटेगरीज आहेत, जसं की आर्टिस्ट कॅटेगरी असेल, DGIPR सर्टिफिकेट म्हणजे जर्नलिस्ट कॅटेगरीसाईडला लागते, फ्रीडम फायटर सर्टिफिकेट लागेल जे फ्रीडम फायटर कॅटेगरीमधून अप्लाय करतात, एक्स सर्व्हिसमन कॅटेगरीमध्ये जे अप्लाय करणार आहेत त्यांच्यासाठी ते एक्स सर्व्हिसमन सर्टिफिकेट लागेल, डिफेन्स फॅमिली त्यांच्यासाठी सर्टिफिकेट लागेल. आता या सर्व सर्टिफिकेटसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी एक स्पेशल फॉर्मॅट म्हाडाने दिलेला आहे. त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला ती सर्टिफिकेट आणायचे आहेत. तो फॉर्मॅट कसा असेल, काय आहे, कसा डाउनलोड करायचा, कुठे अपलोड करायचा, हे सर्व गोष्टीबद्दलचा एक नवीन व्हिडिओ मी बनवेल, ज्याच्यामध्ये की मी हे सर्व सविस्तर माहिती सांगेल तुम्हाला की कशाप्रकारे तो कुठल्या कॅटेगरीचा फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, त्याच्यानंतर प्रोसेस काय आहे आणि त्याच्यामध्ये आणि तो अपलोड कसा करायचा आहे. तर हे होते सर्व रिक्वायर्ड डॉक्युमेंटची लिस्ट, जे की तुम्हाला रजिस्ट्रेशनसोबत तुम्हाला अपलोड करायचे आहेत. यामध्ये कोणाला काही डाऊट असेल, क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा, कारण की आपले अजूनही नवीन नवीन व्हिडिओज येणार आहेत या नवीन ॲपबद्दल, नवीन वेबसाईटबद्दल आणि जी पुणे लॉटरी जी आलेली आहे त्या लॉटरीबद्दल आपले नवीन नवीन व्हिडिओज येणार आहेत. सो चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.